गटतट विसरून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी एक दिलानं खंबीर साथ देण्याचं आवाहन आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे यांनी केलं आहे. वंचित बहुजन आघाडीची स्थापना करून डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात सर्वच ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. ते स्वतः सोलापुरातून निवडणूक लढवित आहेत, त्यामुळे सोलापुरातील आंबेडकरी जनतेत एक उत्साह पसरला आहे. सोलापूर हे आंबेडकर चळवळीचं मोठं केंद्र आहे. यातील सर्व गड तट विसरून सर्वजण एकत्र आले आहेत. या सर्वांनी मिळून शनिवारी पत्रकार परिषद घेतली. याचं नेतृत्व आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे यांनी केलं. भारी बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताचे वारसदार, ज्या समाजाचा या देशातल्या जातीवादाशी लढून ज्यांनी या समाजाला न्याय हक्क मिळवून दिले, त्याचा वारसदार या सोलापूर शहरातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत ही खऱ्या अर्थानं आम्हा सोलापूरकर वाशियांना अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. या मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत ते स्वतःला दलित म्हणून घेतात, पण ते कधी दलिताच्या भवितव्यासाठी किंवा दलितावर झालेल्या अन्याय अत्याचारासाठी कधीही धावले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सोलापुरातून निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत, त्यामुळे सर्व गट तट विसरून आपले पक्ष बाजूला ठेवून एकत्र आले आहेत. प्रकाश आंबेडकरांना केवळ दलित, मुस्लिम किंवा धनगर समाजातून नाही तर बारा बलुत्तेदारांमधून पाठिंबा मिळत असल्याचं सुभान बनसोडे यांनी सांगितलं. समजलेली नाही, आज दलित कुठेतरी स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करत असताना ही मंडळी जर आडकाठी करत असतील तर आम्ही गप बसायचं का? ज्या घटनेने आम्हाला अधिकार दिलाय, हक्क दिलाय, तो मिळवण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागेल. बाबासाहेबांनी जो संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याच्यासाठी आम्हाला रणांगणामध्ये उतरावं लागेल आणि येणाऱ्या पुढच्या याला पिढीला देखील हा संदेश देऊन आम्हाला समाजामध्ये जागृती निर्माण करावी. काँग्रेस आणि भाजपानं सोलापूरकरांची फसवणूक केली आहे. काँग्रेसनं तर या अगोदरही काहीच केलं नाही, आता भाजपाच्या सत्तेतही तेच सुरू आहे. एका चौकाचं सुशोभीकरण केलं म्हणजे विकास झाला असं नाही. दोन्ही मंत्री आपापसात भांडत आहेत. त्यांनी माझ्यासोबत खुली चर्चा करावी असं आवाहन नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी केलंय. सोलापूर शहरामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण आहे. मालक आणि नौकराचा वाद या ठिकाणी चालू आहे. मला मालक म्हणा, मला बापू म्हणा आणि मला असं म्हणा, या ठिकाणी असं म्हणण्यापेक्षा आमचं म्हणणं या ठिकाणी बाबासाहेबांच्या कुटुंबातला जरी व्यक्ती या ठिकाणी थांबला असेल तर त्याला त्या व्यक्तीला जमिनीवर बसवायला हवा. जमिनीवर भाकर खाऊन जाणारा व्यक्ती आहे बाबासाहेब आंबेडकर. आज माझ्या घरी आले होते, मला म्हणले मटकी आणि चपाती द्या, मी तेवढंच खातो. काजू खाल्ले नाहीत, बदाम खाल्ले नाहीत, पिस्ता खाल्ले नाहीत, दूध पिले नाही. असा चांगला माणूस, विद्वत्ता असणारा माणूस, काय कॅलिबर आहे त्या माणसाचं, काय विद्वत्ता आहे. तुम्ही एखादा प्रश्न सांगून बघा भारत देशामधल्या अर्थव्यवस्थेबद्दलचा. या पत्रकार परिषदेस नगरसेवक रवी गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, दशरथ कसबे, अजित गायकवाड, शांतिकुमार नागटिळक, पिंटू ढावरे, कुणाल बाबरे, राहुल शंखे, पप्पू गायकवाड यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.